आपण मुळ्याची हिरवी भाजी आहे, जो पाला असतो त्यापासून आपण भाजी बनवली आहे. पण मग आपण भाजी जर खायची म्हणलं की म्हणता नाही वास येतो, मुळ्याचे असं होतं. पण आपण जर अशा पद्धतीची जर बनवली तर एकदम छान होईल. आणि मुळ्याची भाजी जी आहे तर ती आपल्याला कळणार पण नाही आपण भाजी कशाची बनवली आहे. तर भाजी पण बनवायची साधी आहे आणि खायला पण सर्वांना आवडेल. आपण अशा पद्धतीने बनवू. तुम्ही 4 मुळ्यांची भाजी आहे, ती मस्त हिरवी हिरवी आणि कवळे कवळे पानं घेऊन बारीक कापले आणि ती धुवून घेतले. ते शिजवून घ्यायचे. शिजवून घ्यायचे म्हणजे आपल्याला फक्त 2 उकळीमध्ये 5 किंवा 10 मिनटामध्ये फक्त आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे. कारण काड्या घेतलेल्याच नाही मी, फक्त पानं घेतले. तर मी पाणी ठेवून हे बघा असे शिजायला टाकले आणि भाजी आपली शिजून पण झाली आहे 10 मिनटानंतर. तर त्याचे जे काडी आहेत ती फक्त दाबून बघायची. आणि मी आता कढई ठेवली आहे गॅसवर, तेल टाकलं आहे. तर फोडणी करायची आपल्याला, ती भाजी पिळून ठेवली आहे साईडला. तर फोडणी करायची मी तेच कढई घेतली आहे. मी जिरे टाकले आहे आणि उभा बारीक कांदा कापला आहे. त्यासाठी साहित्य घेतलेले आहे. तर त्यासाठी बारीक कांदा कापलेला आहे उभा. याने काय होतं, चव छान लागते. आणि आपल्याला कांदा पण टाकायचा आहे आणि त्यामध्ये बटाटा पण टाकायचा आहे. म्हणजे भाजीची जी चव आहे ती अजूनच वेगळी लागते. म्हणजे वाटत नाही की आपल्याला मुळ्याची भाजी खातोय आपण आणि आपल्याला खावीशी वाटली पाहिजे. घरात लहान मुलं असतं त्यांना पण खावीशी वाटली पाहिजे आपण अशा पद्धतीने जर बनवली तर. तर मी एक बटाटा घेतला, तो पण उभाच कापला आहे. जसा आपण कांदा कापला त्याच प्रकारे एक कांदा एक बटाटा घेतला आहे. दोघी कापून घेतले, बारीक केले आणि आपल्याला हे परतून घ्यायचे तेलामध्ये. तर मी कांदा परत थोडाच परतू दिला आणि बटाटा टाकल्यामध्ये, कारण आपल्याला बटाटा पण होऊ द्यायचं आहे. त्यासाठी बटाटा पण परतला पाहिजे आणि ते पण नरम झाले पाहिजे. पाणी टाकायचं नाही कारण भाजी आपण उकळून घेतलेली आहे. म्हणून मी 2 मिनटासाठी वाफ घेतली एक. बघा असं बटाटा पण शिजून गेला आहे आपला आणि कांदा पण छान परतला गेलेला आहे. कलर आला की नाही मस्त लाल. बघा बटाट्याचा पण कलर चेंज झाला आहे आणि मग भाजी खाऊशी वाटते. याबरोबर मी तांदळाची भाकर करणार आहे, तर छानपैकी गरम गरम. मी ही लसूण टाकून मिरची केलेली आहे. लाल मिरच्या होत्या त्या मिरची केली आणि त्यासाठी 1 चमचा लाल मिरची घेतली, थोडीशी हळद आणि मीठ चवीपुरतं. हे सर्व साहित्य घेतलं आहे आणि एक जीव करायचा. तुम्ही हिरवी मिरचीची पण करू शकता, पण मग हिरवी मिरची थोडीशी कमी तिखट असते आणि ती पूर्ण भाजीला पोचत नाही. तर त्यामुळे मी ही जे आहेत सर्व मटेरियल आहे याला सर्व मटेरियलला पोचल्या जाते, सर्व मटेरियलला लागते. त्यामुळे मी लाल मिरचीच घेतली आहे. ती पिळून घेतली आणि अशी कोरडी केली. तर बघा एकदम मोकळी मोकळी झाली, असं वाटतं मेथीची भाजी आहे. ही आपल्याला पूर्ण एक जीव करायची आहे आणि अशा पद्धतीने जर केली तर मग सर्वच जण खातात. छोटे मुलं आहेत आपल्या घरात ते पण खाता आणि मोठे आहेत ते पण खाता. म्हणजे भाजी मुळ्याची केली ही पण समजून येत नाही आणि सर्व जे आहेत गुणधर्म मुळ्यामधले ते पण मिळतात. म्हणून आपण करायची आणि नवीन पद्धतीने जर केली तर नवीन काहीतरी खायला मुलांना दिले खायला तर ते पण आवडीने खातात. घरातले मोठे व्यक्ती पण खाते. अशा नवीन नवीन भाज्या करत राहा. कशी वाटली माझी भाजी बघा, किती छान कलर पण आला आहे आणि ती लसूण टाकून मिरची कुटलेली त्यामुळे असा मस्त सुगंध येतोय. जी वाफ चालली आहे त्या वाफेमध्येच आणि गरम गरम भाजी आणि गरम गरम तांदळाची भाकर किती भारी वाटेल ना खायला. या मग जेवायला. कसा वाटला माझा व्हिडिओ? असाच बघत राहा आणि सबस्क्राईब करा. बघा नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन रेसिपी. धन्यवाद.